नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे एस के ॲल्बम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण फोटोशॉपमध्ये स्टाईल हा ऑप्शन कसा वापरायचा आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्टाईल बनवून त्या कशा सेव्ह करायच्या ते पाहणार आहोत. कंट्रोल एनने न्यू डॉक्युमेंट घ्यायचं आहे. न्यू आपण A4 साईजचं 8x12चं एक न्यू डॉक्युमेंट घेऊ. हाईट 8 आणि विथ 12, रेझोल्युशन 300. ओके. हे आपण 8x12चं एक पेज घेतलेलं आहे. त्यावरती आपण टीने टायपिंग करून घेऊया. कोणताही एक शब्द टाईप करू. मी स्टुडिओ शब्द टाईप करीत आहे. कंट्रोल टीने ट्रान्सफॉर्म म्हणायचं आहे आणि अल्टर शिफ्टने कॉर्नरला पकडून साईज वाढवून घेऊ याची. त्यानंतर लेअर पॅनलमध्ये शेवटी सगळ्यात इफेक्ट्स म्हणून ऑप्शन आहे, त्यामध्ये जाऊन त्याला स्ट्रोक देऊ. आपण रेड कलरचा स्ट्रोक देऊन घेऊ. स्ट्रोकची साईज 10 ठेवू. पुन्हा ड्रॉ शॅडोमध्ये जाऊन त्याला काही शॅडो पण देऊ. अशा प्रकारे आपला हा इफेक्ट तयार झालेला आहे. आता हा इफेक्ट आपल्याला स्टाईलमध्ये सेव्ह करायचा आहे. त्यासाठी पुन्हा इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि इथे न्यू स्टाईलीवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा हा डायलॉग ओपन होईल. त्यानंतर त्याला ओके करायचं आहे आणि इथे पुन्हा लेअर स्टाईलीला ओके करून टाकायचं आहे. इथे आपल्याला हा ऑप्शन तयार झालेला आहे. आता त्याला या तयार झालेल्या ऑप्शनला आपण वन क्लिक पुढच्या वेळेस वापरू शकतो. अशा प्रकारे आपण त्याला वन क्लिक पुन्हा वापरू शकतो. इफेक्ट लागत नसल्यास इथं ननवरती जायचं आहे. नाव यावर क्लिक केले असल्यास आपले सगळे इफेक्ट पुन्हा निघून जातात. पूर्वीप्रमाणे होता. स्टाईल या ऑप्शनमध्ये फोटोशॉपचे इंटरनल पण भरपूर प्रकारच्या स्टाईल दिलेल्या आहे. आपण त्या इथे क्लिक करून सरळ खाली आल्यानंतर एवढ्या स्टाईलचे प्रकार दिलेले आहेत वेगवेगळे. त्यावरती आपण कोणताही एक घेऊ. ग्लास बटन ही स्टाईल आपण यावरती क्लिक करू. इथे अपेंड म्हणायचं आहे. अपेंड केल्यानंतर सगळे तिथे स्टाईलीच्या टूलबारमध्ये ॲड होऊन जातील अशा प्रकारे. त्यानंतर आपण यातला कोणताही ऑप्शन म्हणजे स्टाईली आपण फोटो या नावाला वापरू शकतो अशा प्रकारे. आणि आपण पण वेगवेगळ्या प्रकारचे स्टाईली बनवू शकतोय. यात अजून एक ऑप्शन आहे स्टाईली बनवण्यासाठी. मी याला नन करीत आहे आणि स्टुडिओला पण नन करून टाकू. मी एक पहिल्यांदा फोटो घेतो. हा एक फोटो आहे. त्याला कंट्रोल A कंट्रोल C कॉपी आणि इथे आपण पेस्ट करीत आहोत. कंट्रोल T ने ट्रान्सफॉर्म, अल्टर आणि शिफ्टनी कॉर्नरला धरून आपण त्याला असं मोठं करीत आहोत, म्हणजे याचे चारही कोपऱ्याला हा सारखा मोठा होईल. त्यानंतर सिलेक्ट ऑल करायचं आहे कंट्रोल A ने
आणि इथे इमेजमध्ये जायचे आणि क्रॉप म्हणायचे, म्हणजे कंट्रोल डी सिलेक्ट, म्हणजे क्रॉप केल्याने हा जो बाहेर आलेला भाग आहे एक्स्ट्राचा साईडला आलेला, तो क्रॉप केल्याने कंट्रोल ए आणि इमेज क्रॉप केल्याने तो डिलीट होतो आणि फक्त इंटरनल एरियाचा भाग शिल्लक राहतो. त्यानंतर आपण आता बॅकग्राऊंडची कंट्रोल जेने एक डुप्लिकेट लेअर काढून घेऊ, व्हाईट, तिला वरती घेऊ, फोटो शेवटी तळाला बॅकग्राऊंडला घेऊ आणि कंट्रोल ईने फोटो बॅकग्राऊंडला लॉक करू. अशा प्रकारे आता ही जी व्हाईट लेअर ओपन केली बॅकग्राऊंडची आपण तीच आय ओपन करू. अशा प्रकारे आता आपण आणखी एक स्टाईलीचा वापर करणार आहोत, वेगळ्या प्रकारचा. एफेक्ट्समध्ये गेलो, एफेक्ट्समध्ये गेल्यानंतर स्ट्रोक नंतर इथे आपण स्ट्रोक 8% देऊ. स्ट्रोकचा कलर रेड करू. ओके. त्यानंतर ब्लेंडिंग ऑप्शन डिफॉल्टमध्ये जायचे. ब्लेंडिंग ऑप्शन, तिथे फिल ऑपेसिटी ही 0 करून घेऊ. त्यानंतर नॉकआउट हा जो ऑप्शन आहे नॉकआउट, त्यावरती डिप करू आणि इथं ब्लेंड क्लिपेड लेअर ॲज ग्रुप याची मार्किंग काढून टाकू आणि ओके करू. अशा प्रकारे हा आपला एक नवीन इफेक्ट तयार झालेला आहे. इथे आपण फॉन्ट चेंज करू. बोल्ड टाईपचा फॉन्ट घेऊ. ओके. हा इफेक्ट आपण वापरू शकतो. आता या इफेक्टला सेव्ह करण्यासाठी पुन्हा इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ब्लेंडिंग ऑप्शन आणि न्यू स्टाईलवरती क्लिक करायचं आहे आणि ओके, पुन्हा ओके. हा इफेक्ट आता आपल्या इथं आलेला आहे. आता आपण सेम इफेक्ट स्टुडिओ या नावाला देणार आहोत. त्यासाठी काय फक्त स्टाईल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ओके. आणि इफेक्ट कॅन्सल करण्यासाठी नावावर क्लिक करा, पुन्हा रिसेट होऊन जाईल. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर स्टाईली तयार करून ठेवू शकतो. लेअर ऑप्शनमधले इफेक्ट्समधील जेवढे ऑप्शन आहेत तेवढ्यांची आपण स्टाईली तयार करून ठेवू शकतो. ग्रेडियंट, कलर ओव्हरली, इनर ग्लो, इनर शॅडो, स्ट्रोक, एम्बॉस, ड्रॉप शॅडो, अशा सर्व प्रकारच्या आपण स्टाईली तयार करून ठेवू शकतो. फोटोशॉपमधील स्टाईली हा ऑप्शन कसा वापरायचा हे समजले असेल. फोटोशॉपच्या नवनवीन विषयावर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.